ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताये नमः. श्री स्वामी समर्थ. देव्या कवचम्. ओम अस्य श्री चंडी कवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अगन्यासोक्तमात्तरो बीजं दिग्धम्बा देवता तत्त्वं श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः. ओम नमश्चण्डिकाये. मार्कण्डेय उवाच. छंद अनुष्टुप. अतिगुह्यजे संसारी मानवा सर्वरक्षक पितामह ते सांगावे अद्यपि न दिले कुणा. ब्रह्मा उवाच. ऐसे गुह्यतम विप्रा सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने. प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटा ती कुष्मांडा चवथी असे. पंचम स्कंद माता ती षष्ठ कात्यायनी असे. सातवी कालरात्री ती महागौरी ती अष्टमा. नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी. हे सर्वनाम सर्वत्र महात्मा वेद बोलिला. अग्नित जळता कोणी शत्रुने खिळीतारणी. विषम संकटा माझी भयार्ता शरणागता. न त्यांचे होतसे केव्हा अशुभरण संकटी. विपत्ती ना दिसे डोळा शोक दुःख भयनसे. ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयश वृद्धी तो. देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित. प्रेतारूढ तू चामुंडा वाराही महिषासना. ऐन्द्री गज समारूढा वैष्णवी गरुडासना. माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना. लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया. श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना. ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरणभूषिता. माता समस्त ऐशाया सर्व योग समन्वित. भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित. क्रोधयुक्ता समस्ताया रथी शोभती देवता. शंख चक्र गदा शक्ती हला निमुसलायुधे. खेटक तोमर आणि परशु पाश आणखी. कुंत त्रिशूल आयुध शारंगादी महानते. दैत्यांच्या देहनाशाशी भक्ता अभय द्यावया. देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्र धारिती. नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे. महाबले महोत्साये महाभय विनाशिनी. पाहता भय शत्रुसी देवी गेमज रक्षतु. पूर्वेशी ऐन्द्री रक्षाया आग्नेयी अग्निदेवता. वाराही दक्षिण दिशे नैऋत्ये खड्गधारिणी. वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी. कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी. ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अधवासिनी. दश दिशा रक्षो ऐसी चामुंडा शववाहना. पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी. अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता. उद्योतिनी शिका रक्षो उमा रक्षतु मस्तका. मालाधारी ललाटाशी भ्रुकुटी यशस्विनी. त्रिनेत्रादी भ्रूमध्येसी यमघंटा ती नासिका. शंखिनी चक्षुमध्याशी कानाशी द्वारवासिनी. कपोलकालिका रक्षो कर्णमुलाशी शांकरी. सुगंधा नासिका रक्षो उत्तरोष्टाशी चर्चिका. अधरा अमृतकला जिव्हे लाती सरस्वती. दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका. घाटीशी चित्रघंटा ती महामाया ती टाळुशी. हनुटीशी कामाक्षी वाणीशी सर्वमंगला. ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी. नीलग्रीवा बहिकंठा नलिका नलकुबरी. स्कंदाशी खड्गिनी रक्षो बाहुशी वज्रधारिणी. दोन्ही हाताशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका. शूलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी. स्तना रक्षो महादेवी मना शोक विनाशिनी. हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी. नाभिषी कामिनी रक्षो गुह्य गुह्येश्वरी तथा. पुतना कालिका लिंगा गुदा महिषवाहिनी. कटिभागा भगवते टोंगळे विंध्यवासिनी. रक्षावी कामपूर्णाती पोटरीशी महाबला. घोट्याशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी. श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी. दंष्ट्रकराली नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी. रोमकुपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा. रक्तमज्जा वसा मांस हाड मेधाशी पार्वती. अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी. पद्मावती पद्मकोशा कफा चूडामणी तथा.
ज्वालामुखी नखतेजा अभेद्या सर्वसंदिशी ब्रह्मानी वीर्य रक्षावे छाया छत्रीश्वरी तथा अहंकार मन बुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राणापान रक्षणाशी समान ध्यान रक्षणा एक वज्रहस्ता देवी प्राण कल्याण शोभना रसरूपगंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्वरजतमो गुणा रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी यश कीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिनीती धना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी पंथाशी सुपता रक्षो मार्गक्षेमकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता रक्षाहीन असे स्थान कवची नच बोलिले रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छा अंतरी ज्याच्या पाऊल टाकता कुठे कवचा स्मरुणी जावे तेथे जाणे असेल की अर्थलाभ मिळे तेथे सर्वेच्छा पूर्तीचा जय अभिष्ट वस्तू चिंतावी तेथे प्राप्ती सुनिश्चित परमेश्वरी अतुल लाभे तो भूतलावरी निर्भय होतसे त्याला संग्रामी न पराजय त्रैलोक्या माझी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांशी जे देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवुनी देवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय आयुष्यत वर्षाची अपमृत्यू कदा नव्हे नाशती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी स्थावर जंगम आणि कृत्रिम विष नाशती अभिचारिक जे काही मंत्र तंत्र भूमितळी भूचर केचर आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्ष चरा घोरा डाकिन्या ज्या महावला ग्रहभूत पिशाच जे यश गंधर्व राक्षस ब्रह्म राक्षस वेताळ कुष्मंडा भैरवादिकी कवच हृदयी ज्याच्या पाहती पळती तया होतसे मान्य राजाशी सतेज यशवान तो यशवाढे तयाचे या कीर्ती मंडित भूतळी जपे सप्तशती चंडी पहिले कवच वाचुनी हे वन पर्वतारण्य भूतळावरी जोवरी संतती नांदती त्याचे पुत्र पौत्रादी तो परी देहांती परमस्थान महामाया कृपा बळे सुरदुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अर्गला स्तोत्रम. ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः. ओम नमश्चण्डिकाय. मार्कण्डेय उवाच. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. जयंत देवी चामुंडे जय भूतार्ती हारिणी जय सर्वगते देवी कालरात्री नमोस्तुते. मधुकैटभहन्ती विधातृवरदे नमः. रूपजयश देयी नाशवी षड्विकारहे महिषासुरहन्ती हे भक्तासी सुखदे नमो. रूपजयश देयी नाशवी षड्विकारहे रक्तबीजवदे देवी चंडमुंड विनाशनी. रूपजयश देयी नाशवी षड्विकारहे शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा. रूपजयश देयी नाशवी षड्विकारहे पद्मपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी. रूपजयश देयी नाशवी षड्विकारहे अंचित्य रूपचरिते सर्व शत्रु विनाशिनी. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तीने तुला. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे भक्तीने स्तोत्र जे गाती चंडिके व्याधिनाशिनी. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे द्वेषी नासुत जे माझे मज लाभो महाबल. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे देवदैत्य शिरोरत्न घासती चरणावरी. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असोजन. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके शरणागता. रूपजयेश देयी नाशवी षड्विकारहे चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी.
रूप जयेश देई नाशवी षडविकार हे विष्णू करी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके रूप जयेश देई नाशवी षडविकार हे हिमाचल सुतानात गातसे परमेश्वरी रूप जयेश देई नाशवी षडविकार हे इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी रूप जयेश देई नाशवी षडविकार हे प्रचंड भुजदंडाचे होत निगर्व दानव रूप जयेश देई नाशवी षडविकार हे श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोर तू रूप जयेश देई नाशवी षडविकार हे मनासारखी पत्नी संसार सिंधू तारिणी मनोहर लाभावी ते कुलवान सहचरी हे स्तोत्र आधी वाचोनी वाचा सप्तशती पुढे जपसंख्या फल लाभे सवे प्रचुर संपदा श्री देव्यार्गला स्तोत्र श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ अथ किलक स्तोत्रम् ओम अस्य श्री किलक मंत्रस्य शिव ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चण्डिकायै मार्कण्डेय उवाच ओम विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेद दिव्यलोचनां श्रेयःप्राप्तिनिमित्ताय नमो सोमार्धधारिणे अभिकिलका सवेहे महास्तोत्र कळो पुरे मंत्रसिद्धी पाठी कल्याण प्राप्ती साधका उच्चाटनादि सिद्धीशी दुर्लभ वस्तू लाभण्या सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्धर्थ देतसे न मंत्र नौषध तंत्र नको साधन आनकी जपावी न फळा येती सर्व उच्चाटनादी सिद्धी अन्यत्र मंत्राने थोर सप्तशती तरी उत्तर लोक शंकेशी दे भगवान शंकर सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्या गुणे देवीशी सर्व वाहोनी प्रसाद सेवने तिचा किलक नाम या कर्मा शिवप्रोक्त सुमंत्र हे ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा पार्श्वत तो देवीचा सिद्ध गंधर्व होतसे संसारी भयना कोठे सर्वत्र फिरतामही अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरोनिया किलिक निष्किलीन हे जाणुनी पाठ हा बरा दोष ना राहती कोणी फळे सप्तशती तया सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हातो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर मंदस्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायनी उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्य जिची आपावे सौभाग्य आरोग्य संपदा शत्रुहानी मोक्ष सिद्धी तिला का भुलती जन श्री देव्यार्गला स्तोत्र श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ रात्री सुक्त ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावोनी महामाया स्तवी अशी ब्रह्मोवाच तू स्वहा तू स्वदा देवी वषट्कार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्रे त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदू रूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्राससी जना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण तूम श्री तू ईश्वरी ह्रीं तू बुद्धी बोध लक्षण लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड्गधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिणी तथा चापशरधरे देवी भुषुंडी परिघायुधा सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्या सत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी सर्वशक्तेस्तवायाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालक संहारता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा ही योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती करावे मोहितयाशी दुर्दशम मधुकैटबा जगदीश्वर विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे रात्री सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ
देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमसुखम नृपम देहि जयम देहि यशो देहि द्विषोजहि सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव तया कार्यमस्मत् व्याधि विनाशनम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव तया कार्यमस्मत् वैरी विनाशनम पुत्रं देहि धनं देहि सर्वकामच्छं देहि मे रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषोजहि। श्री दुर्गाये नमः। अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला। देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वेशाते मेधा ऋषी सांगतो विनियोगः। ओम अस्य श्री उत्तरचरित्रस्य ब्रह्मा ऋषिः श्री महाकाली देवता गायत्री छन्दः नंदा शक्तिः रक्तदंतिका बीज अग्निस्तत्वं ऋग्वेदस्वरूपं श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथमचरित्र जपे विनियोगः। ध्यानम् खड्गा चक्र गदा निचाप परिघा शूला भुषुंडी शिरा शंखाधारनजी करी त्रिनयना सर्वांगभूषाधारा नीलासारकी कांती पाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभा स्तवी विद्री निद्रा जगन्नायका। श्री दुर्गाये नमः। अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला। देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वेशाते मेधा ऋषी सांगतो विनियोगः। ओम प्रथमचरित्रस्य ब्रह्मा ऋषिः श्री महाकाली देवता गायत्री छन्दः नंदा शक्तिः रक्तदंतिका बीज अग्निस्तत्वं ऋग्वेदस्वरूपं श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथमचरित्र जपे विनियोगः। ध्यानम् खड्गा चक्र गदा निचाप परिघा शूला भुषुंडी शिरा शंखाधारनजी करी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीलासारकी कांती पाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभा स्तवी विधी निद्रा जगन्नायका। ओम नमश्चंडिकाये। ओम ऐं मार्कंडेय उवाच। छंद अनुष्टुप। सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे ऐक सांगतो कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत तो शुभ पूर्वी शरोचिषा माझी चैत्रवंशीय भूपती सुरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर कोलविध्वंसी वैऱ्यांनी धावा त्यावर बोलला दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी कोलविध्वंसी जे त्यांनी तरी सुरथ जिंकिला रण सोडोनी तो आला सांभाळी पुरा आपुले जिंकिले तेही वैऱ्यांनी भूपती क्षीण जाहला अमत्य बली दुष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी सेना बल लुटोनिया राजधानीशी जिंकती शिकारीच्या मिशे राजा होनी अश्वस्वारतो दुर्दैव लपवू पाहे जातसे घोर काननी आश्रम मेधा मुनींचा हिंस्रकही विसावले शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो तेथे सत्कारीला राजा राहिला आश्रमावरी काननी विचरे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीशी ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता ज्यांची या जवळी दृष्ट ते भृत्य पिडक छळता जनवृंदाशी कोण वारील त्या खळा माझा हत्ती शूरपुष्ट काय त्याची गती असे मात्या सत्तेत जे होते ते राजे असतील की स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांचिया मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते सुरत चिंता वाहोनी दुःखी स्वगत त्यावना मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी कोण तू कोठोनी आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येण्याशी विचरी भूपती तया सप्रेमे बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद जाहला मोकळे करुणी चित्त हृदगत त्याशी बोलिला वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिकाकुळी स्त्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी धननारी पुत्रहीना आता कोण पुसे जगी विश्वासघातकी झाले बांधव लुटती जना दुःखीस्तवी मनावर आलो गृहवृत्तांत ना कळे असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा
विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. राजोवाच स्त्रीपुत्र धनजे वनवासासी कारण. प्रियलोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. वैश्यवाच आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज. मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे. पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज. पती प्रेमन पत्नीशी आत्मीय वैरी जाहले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेवोनी हृदयी दुःख भोगतो. नकळे ममता कैशी जडली चित्ती माझी या. पाषाण हृदयी आपता न भुले मी करू कसे. मार्कंडे उवाच मेधामुनीच्या सेवेची आले जुळून सर्वते. वरिष्ठ राजा सुरथ समाधी नाम वैश्यतो. विनियनितीने भावे आदरे बैसले पुढे. वैश्यराजा करी काही वार्तालाप तया स्थळी. राजोवाच भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझिया. मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहुमज. सर्वांगी ममता माझ्या गत राज्याची आस्तव. नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातुनी काढला हा वैश्य दुःखी असे इथे. स्वजन त्यक्त राहुणी ममता याची ना तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता दोषयुक्ता जी कळुनी झोंबली आम्हा. सज्ञान असूनी आम्ही नकळे घेरलो कसे. विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषिरुवाच भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे. भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी. दिवा रात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव. पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर. नर नारी परी सौख्य भोगती पशु पक्षीही. स्वये श्रुधा तुषायाशी परी मोहित चित्त हे. पिलांशी ओदन देती कळुनी मोह हा असा. आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशु पक्षीही इच्छिती. नाशमान कळे सारे तै माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे. चराचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे. योग निद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे. जी माया श्री जगता सेविता पाऊले तिची. भक्ता शिवर मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देतसे. जन्म मृत्यू बळाने ह्या संसार बांधिला जिने. सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया पराविद्या अतर्क्यही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बलजामध्ये त्यातही परमेश्वरी. राजोवाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगी ती जन्मली कोठे कैसे चारित्र देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मनमन. ऋषिरुवाच जगद्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्ध व्हाया अजन्मा जन्म घेतसे. अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लोकी होतसे. कल्पांती निजला होता श्री विष्णू शेष आसनी. कर्णमळातुनी त्याच्या मधुकैटभ जन्मले. ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय. विष्णुनेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे. अधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे. संसार पाळुनी सारा घडी मोडी क्षणामध्ये. तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी तुझे. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी. जाग अनावया त्याला योग निद्रेस तोस्तवी. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावोनी महामायास्तवी अशी. ब्रह्मोवाच तू स्वाहा तू स्वदा देवी व षट्कार स्वरात्मिका. सुधा तू अक्षरे नित्ये तिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदू रूप अर्धमात्रा अनुचार्य तुझे रूप. सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा. पालन करती सर्वांची कल्पांती ग्राससी जना. उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये. सहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती. महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी. प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण. तुम श्री तू ईश्वरी रीम तुम तू बुद्धी बोध लक्षण. लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड्गधारिणी. शुलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिनी तथा. चाप शरधरे देवी पुशुंडी परिगायुधा. सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अति सुंदर. परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी. सत्या सत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी. सर्व शक्तेत स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके.
सृष्टीपालक संहार्ता निद्राधीन तुझ्या गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू. शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा, सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसुनी योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती, करावे मोहितयाशी दुर्दशम मधुकैटबा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर, उपजो बुद्धी विष्णूसी मारावे दैत्य दोन हे. ऋषिरुवाच तमाधिष्ठात्री देवी स्तविली तेधवा अशी, नेत्र नासिका हृदय बाहू श्री वक्ष विष्णूचे. निघाले त्यातुनी देवी ब्रह्मा सन्मुख जाहाली, एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनातुनी. योग निद्रेतुनी उठला स्वामी श्री जनार्दन, मधुकैटव दुरात्मा बलवान पराक्रमी. दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर, क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती. उठोनी विष्णूनी तेव्हा संग्राम त्याशी बांधिला, 500 वर्ष ते बाहू युद्धात रंगती. उन्मत जहाले योद्धे महामाया विमोहित, दैत्य म्हणती विष्णूसी वरम आगमनोस्पित. श्री भगवान उवाच प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण भाजनी, द्यावावरही तुका हा दुसरा लगे मज. ऋषिरुवाच धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी वाहती, म्हणती विष्णूसी आम्हा वधावे जरणा जिथे. ऋषिरुवाच तथास्तु म्हणून तेव्हा शंख चक्र गदाधर, जांगेवरी ठेवोनी या दोघांचे शिरघे हरी. ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी, ऐक महात्म देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. ऐं ओम श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे प्रथमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 2. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा, महिषासुर सेनेसी करी निष्प्राण तोरणी विनियोग हा. ओम मध्यमचरित्रस्य विष्णु ऋषिः श्री महालक्ष्मी देवता उष्णिक छंदः शाकंबरी शक्ती दुर्गा बीजं वायुस्तत्वं यजुर्वेदः स्वरूपं. श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे दुर्गाचरित्र जपे विनियोगः. ध्यान. ओम शोभे अक्षगदानि शक्ती परशु घंटा धनुष्कुंडिका, शोभे अंबुज खडग शंख सुरभी अष्टादशी हस्तका. शुला पाश सुदर्शना धरितसे हाती प्रसन्नानना, देवी मी महिषासुरापहरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीं ऋषिरुवाच छंद अनुष्टुप. देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्द रण जाहले, महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर. महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकले, महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणी पुढे, शिवविष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर. महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता, ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुणादिका, महिषासुर गांजोनी स्वये झाला अधीश्वर. स्वर्गीचे देवभूमीस फिरती हीन दीनते, मानवापरी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्यांचे वृत्त सांगोनी झाले शरणागत, नाशाय दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते. देवता पिडल्या भारी ऐकता शिवविष्णू ते, क्रोधारक्त शनी झाले भ्रुकुटी ताठल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी, ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्यात सामावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुनी उद्भव, एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल. प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्व ही दिशा, देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे. तेजातुनी निघेनारी प्रकाश पडला तिचा, व्यापले ते त्रिलोकांशी शिव तेजे जिचे मुख. यमराजाची या तेजे केस डोईस वाढले, महत्तेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातुनी. चंद्र तेजे स्तन दोन्ही इंद्र तेजातुनी कटी, वरुणापासुनी जंघा नितंब तेज पृथ्वीचे. पदते ब्रह्म तेजाने सूर्य तेजात आगळ्या, करंगळ्या सुतेजे कुबेराचे निनासिका. प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे, अग्नी तेजात त्रिनेत्र संध्याशे भ्रुकुटी तिची. कानवायुतुनी झाले मिळाले देव तेज ते, त्यातुनी देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली. होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित, प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले. एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे, एक चक्र हरी देई आदरे अंबिके प्रती. वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्नी दे,
दिला धनुष्य वायूने भाते 2 शरासवे. ऐरावताचा घंटा वज्र वज्रातुनी दिले. सहस्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिदला दंड वरुणे पाश देविशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तोदे कमंडलू. रोम रोमी महातेज सूर्य देई भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला. क्षीरसिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामुनी. देईकडे अर्धचंद्र दे केयुर बाऊशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरीसाजिरी. मुद्द्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यांमध्ये. निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो. अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देत असे. कमलमाला वक्षासी सर्वदा फुल्ल ऐशिजे. सागर देवीशी देई पद्मपुष्करांमध्ये. हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावयास्तव. नाना रत्नमणी देई मधुपात्र कुबेरतो. पृथ्वी धरता महानाग शेष दे नाग हारतो. अन्यान्य देवता देती अश्रशस्त्रादी भूषणे. ऐशी सन्मानिली देवी अन्यान्य देवतांनीही. उच्चस्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठला भरले नभ त्या गुणे. गगनी नाद मावेना नभही सान वाटले. विश्व घाबरले सारे सिंधूशी कंप जाहला. कंपित झाली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंह वाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षिनी नम्रत्वे स्तोत्र मांडले. त्रिलोकाशुद्ध पाहोनी उठले सज्ज दैत्य ते. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय जाहले. सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले तेज ऐसी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्रोभुज दंडांची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला युद्धा दैत्य देवीची या तिथे. अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासुर सेनेचा चिक्षुर तो अधिपती. करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिका सवे. 60 सहस्र रथींचा उदग्र स्वामी तो लढ. 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहणू. तीक्ष्ण रोम असिलोमा 5 कोटी रथींसवे. रथी 60 लक्ष सवे स्वामी भास्कर तो लढे. गजाश्वी 1 कोटी ते घेऊनी परिवारित. 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्रोते महादैत्य ससेन्न वाहनातुनी. वाहने सहस्र कोटी महिषासुर त्या सवे. ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथयातुनी. तोमर भिंदीपाल शक्ती फरसा खडग मुसळ. पट्टीशादी अस्त्रशस्त्र प्रहार करती खळ. वधाया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर. घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवी शक्ती हा नीती. फेकती पाश ते काही मारती खडग कोणी ते. उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवी समारण्या. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडीते. थोडी ही थकली नाही मुख म्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषी देवता. वाहन सिंह देवीचे वनात वनवा जसा. रणात असुरा मारी विचरे भय सोडुनी. निश्वास सोडता देवी सहस्र गणोतक्षणी. सहस्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी. फरसा भिंदी पालाने खडग पट्टीश घेऊनी. सामना घेती दैत्यांचा शूरवीर विलक्षण. निर्भय देवीचे नेते वधुनी असुरी जना. नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूळ गदा शक्तीने खडगाणे असुरावधी. देवीशी हर्षवया ते मृदंग ठोकती गण. भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती. शतावधी महादैत्य वधी देवी महाबला. ओढुनी बांधली मारे पाशे मारुनी तलवारती. करी द्विधा असुरांशी गदा घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ. शुलाने फाटली छाती शवलोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कती दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देवपिडक दैत्यांची गत प्रणकले वरे. मधुनी तुटले कोणी जंगा घाते दुखावले. 1 हात 1 पाय 1 डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडचे राहिले जरी. तो शस्त्र घेऊनी धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंद वाद्य ऐकुनी. नाचती रणरंगी ते तालसूर धरोनिया.
खडगशक्ती रुष्टी हाती असंख्य धड धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत शस्त्र फेकती. रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमीशी. चालण्यानुरली जागा रक्ताचे पाट चालले. अरण्या जाळतो अग्नी दैत्य सेनात शिरणी. क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जळते तैसे दैत्य गेले मरोणीते. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगणा भयंकर. आयाळ हालवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच वधले किती. देवीचे गणते लढती वधाया दैत्य सैनिक्या. संतुष्ट देव आकाशी आनंदी वर्षती फुले. ओम श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वितीयोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 3. सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्वते. महिषासुर ही वदला धन्य दुर्गा महाबली. ध्यान. ओम कांती सूर्य सहस्र रक्तवसना कंठी शिरो मालिका. रक्तालिप्त पयोधरा जपटी विद्या अभितीवरा. मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा. शोभे डोई धरुण रत्नमुकुटा देवी नमो पाहि मां. ओम ऋषिर्वाच. छंद अनुष्टुप. नाश पाहुण दैत्यांचा चिक्षुर दैत्य क्रुद्धतो. धावून आला पुढती वधाया देवी अंबिका. संगामी देवी वरती सोडी दैत्य असे शर. मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होतसे. देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले. जे त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले. धनुष्वध्वजा तोडोनी बाणे विंदोनी त्या खळा. घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे. ढाल तलवार हाती तेव्हा घेऊन धावला. धनुष्यरथ अश्वाशी मुकला सारथी सेवका. तलवार मारली भाळी सिंहाशी घावतो करी. भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे. बाहुशी लागता तुटली दैत्याची तलवार ती. सक्रोध रक्तनेत्राने शूल घेऊन धावला. भद्रकालीशी माराया फेकला नभमंडळी. सूर्यासमप्रभा ज्याची चालला तेजवान तो. देवीने शूल फेकोणी तोडला शूल सत्वरी. चुक्षुर मारला वेगे गत प्राण पडे खळ. आला चामर धावोनी देव पिडक दुर्जन. हत्तीवरी तो बैसोनी शक्तीने मारी देवीशी. देवी महाबला ऐसी हुंकार करता त्वरे. शक्तीच्या त्या नाश झाला चामराच्या तत्क्षणी. चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारित. बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला त्वरे. हत्तीच्या मस्तकी तेव्हा बैसे उडोनिया. बाहुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती. दोघेही हत्तीवरुणी आले तेव्हा महितळे. भयंकर प्रहाराने मार देती परस्परा. नभातुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले. चामर दैत्य तत्काळ गत प्राण पडे भूमी. शिलावृक्षादी माराने उदग्र दैत्य तो असा. देवीची हातुनी मेला शिरेटांनी कराल तो. गदेने उद्वत मेला बाणाने ताम्र अंधकम. बाष्कल भिंदी पालाने मारी देवी तत्क्षणी. त्रिनेत्री त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे. उग्रवीर्य महाहणू दैत्य तेही विदारले. बिडाल तलवारीने धडापासून तोडला. दुर्धर दुर्मुख दैत्या बाणाने नाश जाहला. सेना सहारता ऐशी रेड्याचे रूप घेखळ. महिषासुर देताप देवीचे गण त्रासले. उदांडा देत कोणाशी खुरांनी मार देत असे. पुष्टशिंगे कुणा मारी वेगाने मरती कोणी. सिंहनादे कुणी मेले विश्वास वायूने कुणी. धराशायी किती झाले देवीचे गण त्या क्षणी. सिंहासी मारण्यासाठी महिषासुर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर त्वेषाने पर्वत उचली त्वरे. शिंगाने फेकुनी भूमी गर्जना करी घोरतो. वेगाने त्याची पृथ्वी कंप पावे क्षणोक्षणा. पृच्छाने उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका. श्वासाच्या वायुगताने पडती पर्वत भूमी. सक्रोध महादैत्याशी पाहता चंडी कोपली. वधार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाशाने रणीबद्ध तया गुणे. रेड्याच्या रूप सोडून दुसरा देह तो धारी. सिंह होऊन धावे तो वारा आला शिरावरी. क्षणार्धी नर तो झाला खडग हाती असा दिसे. ढाल तलवार देवी ती घेऊनी घाव घालिता. सोडे तो मानवी रूपा झाला गज भयानक. सिंहाशी उडी देवीच्या सुंड त्याचा महाबली. खडगाने अंबिका तोडी झाला गज व्याकुळ. दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोका त्रास देत असे. चराचर त्रस्त झाले घाबरी फिरती जन.
सुरभी पिऊनी अंबा अमृतोन्माद पावली, रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. वरुणमत दैत्य गर्जे शिंग मारोणी पर्वता, पर्वत फेकी आकाशे पडावे अंबिकेवरी. देवीने बाण सोडोनी केले चूर्ण महाचल, रक्तोष्टती सुधा देवी वाचा शौर्य प्रकंपित. देवी उवाच तुझा हा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा, पडता तू प्राणहीन गर्जतील सुरेश्वर. ऋषी उवाच ऐसे बोलुनी ती देवी दाबी पायामध्ये खळ, कंठाशी लक्ष्मी त्याच्या शूलाघात करीतसे. रेड्याचे मुख फोडोनी बाहेर येतसे नर, देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला. तरी तो धावला जेव्हा तलवार धरी करी, मस्तक तोडी दैत्यांचे महिषासुरमर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्य सेना पळे भये, समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती. देवता महर्षी दिव्य दुर्गा स्तवन मांडती, यश गंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा. श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये तृतीयोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 4. इंद्रादी देवताद्वारा दुर्गा चंडी महाबली. देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदान दे. ध्यान वृक्त श्रद्धरा. ओम कालाभ्राजी कटाक्षे अरिकुलभयदा चंद्रभाळी जयेशी, शंखा चक्रा कृपाना त्रिशूलकरधरा धारी नेत्रत्रयाशी, सिंहस्कंधाधिरूढा त्रिभुवन अखिला पूर्ण तेजे करीजे. घ्यावी दुर्गा जयाख्या सुरमुनी भवती सेविती सिद्धिशीजे. ओम ऋषिर्वाच वृत्त वसंततिलका, दुर्गा महान महिषासुरदैत्यमारी, शक्रादिदेव नमनाली न होती भारी. लावण्य अंग फुलती यश सौख्यदाने, देवी स्तोत्र करती सुरनिम्रतेने. जी विश्वव्यापक सदा जगदात्मशक्ती, ते देव सुर्ग भुवनी जिचिया विभूती. ती देव जी पूजनीय ऋषिदेव जगज्जनाला, होती येस नमिता हितदा आम्हाला. धावा प्रभावनिजा भगवान अनंता, ब्रह्मा शिव नवदवे नितस्तोत्र गाता. ती चंडिका अखिल जगत परिपालनाचा, वाहो विचार शुभमंगल भावनांचा. जी पुण्यवंत सदनांतरी भाग्यलक्ष्मी, पाप्या अभाग्य श्रद्धा सद्बुद्धी उर्मी. श्रद्धा महान कुलीनांतरी लाज ऐशी, पाळी जगासनमितो तिची पदासी. नावर नवे त्वदीय रूप अंचित्य ऐसे, जे ते शौर्य जे असुरनाशक थोर जैसे. जी देव दैत्य समरी सकळात शूर, चारित्र अद्भुत कसे स्तौमी अपार. तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ, नेने हरिहर तुला नच दोष धूळ. आधार तूच सकल जगदंश भूता, अव्यक्त तूच परमा प्रकृती समस्ता. स्वाहा स्वरूप तुझी ये तव नाम घोषे, यज्ञात होती सुरतृप्त त्वदीय शासे. श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने, तेने स्वधा जन तुला म्हणतात माने. जो मोक्ष साधन अंचित्य महाव्रताचे, तत्वज्ञ संयमी जना बहुमोल जाचे. अभ्यासती मुनी जया निगमा पथाला, विद्या परा तूच अन्य न तुझ्या रूपाला. तू शब्द ऋगयजु आणि सुसाम छंदा, ऐश्वर्य षटत्रय श्रुती धनधान्य मुद्रा. तू भूमी आणि कृषीशास्त्र कृषी कयाती, पीडा निवारक अशी तुझ भाग्यमूर्ती. शास्त्रज्ञ होती तुझ ते दृढ शक्ती मेधा, नौका त्वदीय बळतारी प्रपंच बाधा. तू कैटबहारी हृदयी तव वत्स चिन्ह, गौरी तुझा शिव करी अति थोर मान. इत्सुहाच अमला शशी पूर्ण बिंबा, लावण्य कांती कनिका सुकुमारी अंबा. काहोनी क्रोध चढला महिषासुरासी, केला प्रहार नवलावह मात ऐसी. चंद्रानने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान, ज्या पाहता महिष तो नच सोडी प्राण. भियील कालही जया मगता मुखाला, पाहून तेनच विनाश तरी खळाला. संतुष्ट तू तर जगा हित लाभ होतो, क्रोधे तुझ्या अमित वंश विनाश होतो. प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनासी, त्वा मारिले सहखळा महिषासुरासी. तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा, लाभे यश श्रीवर उज्ज्वल धर्म त्यांचा. श्रीपुत्र सेवक तया मिळतात योग्य, धन्यत्व पावती जगी मिळवोनी श्रेय. धर्मानुसार सुकृती करीती सुकर्म, ते भोगती तव कृपायुत स्वर्गधाम.
तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती. त्रैलोकी कर्मफळ लाभ तुझेनी होती. नामे तुझ्या भय हरे भव पीडितांचे. तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे. दारिद्र्य दुःख भय हरिणी एक तुची. सर्वोपकारिणी भिद्रावली ते तुझीची. पावोत सौख्य जनया शुभ कामनेने. तू मारी शिखळ जनारणी शूरतेने. ते नरकगामी भवसागरी मुक्त भाया. दैत्या जनावदसी तू सदयेरणाया. त्वदृष्टीपात जरी जाळिले विश्वसारे. संहारिषी असुर तू तरी शस्त्रभारे. स्पर्शे पवित्र रिपु होऊनी उद्धरावा. हा भाव तो तव मनात इथे असावा. पाहोनी खड्ग त्रिशूलाची महान दीप्ती. अंधत्व येन असुरा बल कोण नेत्री. चंद्रानने तव सुदर्शन जास होते. अंधत्व येईल तयास कसे तरी ते. दुष्टा पराभूत करी तव देवीशील. लावण्य कांती तव चिद्रूपते अतुल. निर्गर्भ होती स्वर स्वर्गी तुझ्या बलाने. तू जिंकशी रिपुदळा करुणार्ध प्राणे. लावण्य सुंदरी जिला रिपु कापत आहे. गेथोर कोण तुझहुनी जगात आहे. युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी. ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नारी. संहारली हरिदरे त्रैलोक्य शांते. दैत्यास स्वर्गपद देशी विचारवंते. आम्हा दिले अभयत्वा चिरंजीव केले. माते तुला नमन ठेवुनी पायी भाळे. शूलाने रक्ष हे देवी खड्गाने रक्ष अंबिके. रक्ष धनुष्य टंकारे घंटा ध्वनी करोनिया. पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके आम्हा. त्रिशूल घेऊनी हाती रक्षी उत्तर ईश्वरी. भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे. आमुचे सर्व लोकांचे हो रक्षण त्यागुणे. खड्गशूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या. ते सर्व घेऊनी आम्हा संरक्षावे तुवा सदा. ऋषी उवाच जगन्माता महादुर्गा स्तविली ऐशिया परी. दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजती देवता. दिव्य धूप भक्ती भावे सुगंध अर्चिती तिला. प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलत. देवी उवाच तुमच्या मनी जे इच्छा मागाव वरतो मला. देव उवाच भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे. महिषासुर तो वैरी ठार केला तू आरणी. तरी द्यावे आम्हा काही इच्छिसी तू महेश्वरी. आठविताच भेटावे सौख्य हो नामधारका. संकट निस्तरावे गे गाती स्तोत्र जे त्याची. वैभवित समृद्धी संपत्ती श्री मिळोतया. अंबे त्वा प्रसन्न वदने प्रसन्न असने सदा. ऋषिर्वाच प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगहिता. तथास्तु वर देऊनी झाली गुप्त तिथे रूपा. त्रिलोकहित करती जी देवांच्या देही जन्मली. तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सवस्तर. पुढे देवहितासाठी निशुंभ शुंभ नाशवी. गौरीपासूनी घे जन्म कथा सुंदर देवीची. यथावत सांगतो ऐका प्रसंग पूर्ण तो आता. सर्व हे लोक रक्षाया प्रकटेती पुन्हा पुन्हा. ह्रीं ओम श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये चतुर्थोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 5. देवीशी स्तविती देव सांगती चंडमुंडते. शुंभ पाठवी दिद्वाशी निराश दूत एतसे. विनियोगः ओम अस्य श्री उत्तर चरित्रस्य रुद्र ऋषिः श्री महासरस्वती देवता. अनुष्टुप् छन्दः. भीमा शक्तिः. भ्रामरी बीजं. सूर्यस्तत्वं. सामवेदस्वरूपं. श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तरचरित्रपाठे विनियोगः. ध्यानम्. ओम घंटा शूलहलानी शंखमुसला चक्रधनुसायका. हस्तादी धरुणी शरद शशी जशी कांती मनोहारिका. गौरी देह समुद्रत्वा त्रिजगता आधारभूता महा. भावे नित्य सरस्वती भजत मी शुंभादी केले स्वाहा. ओम क्लीं ऋषिर्वाच पूर्वी शुंभ निशुंभाने हरविलासची पती. त्रैलोक्य यज्ञ भागाशी त्याचे पासून घेतले. सूर्य चंद्र वायू अग्नी कुबेर वरुण यम. याचे पद तया हाती अधिकारीहीन देवता.
स्वर्गातुनी देवतांशी बाहेर दैत्य काढिती. अपराजिता देवीचे देवा स्मरण जाहले. आपत्तिकाली स्मरता मज निश्चित धावणे. देवांसी असा अंबेचा आशीर्वाद पुरातन. अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका. आठवोनी वरा लागी संकटी सोडवीन मी. देवता चिंतुनी ऐशी हिमालय गिरीवरी. भगवती विष्णू माया स्तविती मन लावणी. देवा उचू नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन. नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला. नित्यवंदन रौद्रेसी गौरी धात्री नमो नमः. ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो नमः. शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः. दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमः. दुर्गा तू दुर्गम पारा तू सार सर्वकारिणी. ख्याती अनिक तू कृष्णा धुम्रेशी नित्यवंदन. अति सौम्य अति रौद्रा वारंवार प्रणामः. नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवितसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा मध्ये बुद्धी रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा मध्ये छाया रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी शक्ती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा मध्ये क्षमा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी जाती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा मध्ये शांती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा मध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा मध्ये दया रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी सृष्टी रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा मध्ये माता रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा मध्ये भांती रूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी. जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः. चैतन्य रूप बपेजी सर्व व्यापुनी जगती स्थिता. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. वृत्तवंशस्थ अभिष्टलाभे स्तविती जिला सूर. जे ससेवी पहिले सुरेश्वर. कल्याणकारी जगदंब ईश्वरी. नसो आम्हाला विपदा कदापिही. उदंड दैत्यग्रसिता आम्हासुरा. प्रणाम आम्ही करतो निरंतरा. विनम्र भावे स्मरता तिला जनी. आम्हा न राहो विपदा कदा कुणी. ऋषिर्वाच छंद अनुष्टुप. देवता स्तवित होत्या जानवी स्नान इच्छुणी. त्या स्थळी पार्वती देवी आली राजा तत्क्षणी. विचारिता ती देवांशी देवी भ्रुकुटी सुंदरा. उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला. स्तोत्र माझेच हे गाती शुंभाने तुच्छ लेखले. पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्व हे. पार्वतीपासून तेथे अंबिकोद्भव झाला. कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त दिलय तिला जगी. कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी जाहली. हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु. शुंभ निशुंभ दैत्यांचे सेवक चंडमुंडते. पाहती अंबिकेच्या या लावण्य देह यष्टीसी. जाऊनी सांगती शुंभा एक लावण्य सुंदरी. हिमाचले वसे राजा सर्वत्र कांतिमानजी. नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोध घे. असुरेश्वर तू शूर तूच ती भोग कामिनी. श्रीरत्न दिव्य अंगांची दीप्ती सर्वत्र फाकली. हिमाचलावरी अजुनी पहा जाऊनी तू स्वये. मनी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्नमालिका.
हे सर्व तुझ्या सदनी सुदैव शोभती प्रभो. पारिजात तरुश्रेष्ठ अश्वउच्चे स्रवा तुआ. ऐरावत गजरत्न इंद्रपासून घेतले. हंस संयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या. विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या. कुबेराचा निधी तो महापद्म हिरावला. किंजक्लिनी युग्ममाला सागराने तुला दिली. कांचनस्रावी जे छत्र होते वरुणाची या घरी. प्रजापतीची या पाशी ते आता जवळी तुझ्या. उत्क्रांतीदा मृत्यूशक्ती सागरातील रत्न जे. वरुण पाश तो आज निशुंबाजवळी असे. अग्निनी शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित. अर्पिले तुझ दैत्येशा सर्व रत्ने तुझ्या घरी. श्रीरत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये नृपा. कल्याणमयी ती देवी नोहे प्राप्त तुला कशी. ऋषिरुवाच ऐकुनी चंडमुंडाचे पाठवी देवीच्याकडे. सुग्रीव महादैत्याशी सुंभ सांगे तया दूता. आज्ञेने माझी आजावे बोलावे देवीशी असे. उपाय योजनी ऐसा अनावे सत्वरी तिला. तो दूत तिथे गेला रम्य पर्वत ज्या स्थळी. मधुर कोमलवाणी बोलला देवीशी असा. दूत उवाच देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर. दूत मी प्रेषित आलो त्याचा जवळी तुझ्या. अव्याहत सर्वत्र आज्ञा मानिती देवता. ऐशा त्या दैत्यश्रेष्ठाने दिला संदेश ऐकतो. मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता. यज्ञभागही मी सर्व भिन्न भिन्न समर्पितो. त्रैलोकी रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची. ऐरावत जिंकिला मी इंद्रवाहन जो असे. उच्चे श्रवा अश्वरत्न आला सागर मंथणी. देवता मज वंदोनी नम्रत्वे अर्पिती मला. देवगंधर्व नागांचे जवळी रत्न थोर जे. ते सर्व माझी आपाशी सध्या आहेत सुंदरी. श्रीरत्न थोर तू विश्वी आम्ही मानितो तुला. रत्नभुक्ते आम्हा पाशी त्वा यावे रत्नवल्लिके. ममानुज महाशूर अथवा मज सेवतू. सुंदरी चंचर नेत्री रत्न तो भूमीचे वरी. परमेश्वरी अतल पावसी मदनुग्रहे. विवरुणी बुद्धीशी भावी पत्नी तुआ मज. ऋषिरुवाच ऐकोनी दूतवचना दुर्गा कल्याणी सस्मित. गंभीर बोलली त्याशी जी धरी त्रैलोक हे. देवी उवाच सत्य तू बोलला दूता अल्पमिथ्या नसे इथे. परे प्रतिज्ञा ऐशी निश्चय पहिलाच हा. करू मी मिथ्य तो कसा ऐकाव मम निश्चय. मज जिंकील संग्रामी मम गर्वास नाशवी. माझ्या सम असे सूर होईल पती तो मज. शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकुणी त्वरे. वरावे मज साजांग विलंब कायसा इथे. दूतवाच देवी गर्भांध तू होशी मत सांगू नको असे. शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे. देवदैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता. एकटी नार तू कोठे उद्दाश राहाशी उभी. देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्धक्षेत्रीचा. तया दैत्य सवेकेशी अवधे रण इच्छिसी. शुंभ निशुंभाजवळी मानाने चल तू आता. नातरी केस ओढोनी तृणवत नेती ते तुला. देवी उवाच शुंभ निशुंभ ते शूर परी मी करू ते कसे. निर्धार पहिला माझा विचारा वाचुनीच हा. आता तू सांग जाऊनी बोलिले ते मी आदरे. उचित करावे त्यांनी होईल मान्य जे तया. ओम श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये पंचमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 6. धूम्रलोचन वद. ध्यान वृत्तशाद्रुर विक्रीडित. ओम नागाधीश्वरी बैसली फणिवनी दीप्ता नळे शोभली. देहकांती दिवाकर अशी जशी नेत्रत्रये रेखिली. माला कुंभ कपाल अंबुजकरा चंद्रार्ध डोई दिसे. सर्वज्ञेश्वर भैरवांकनी अशी पद्मावती ध्यातसे. ओम ऋषिर्वाच छंदानुष्टुप. देवीचे ऐकोनी ऐसे दूत विद्रोह तो करी. दैत्यराजा सविस्तारे कळवी वृत्त जाहले. ऐकोनी दूतवचना सकृत दैत्यराज तो. धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत. तो धूम्रलोचना जावे आणावे ओढुनी तिला. धरुणी केस दुष्टेचे बलात्कारे करोनिया. तिच्या संरक्षणासी यशगंधर्व हो कुणी. अवश्य तत्क्षणी त्यांना बधावे त्वा महाशुरा.
ऋषिरुवाच आज्ञांकित असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन 60 सहस्र दैत्यांची सेना घेऊन चालला. तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी. शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गर्जोनी चालतू. न मानिशी या वचना तरी ओढून केसमी. बलपूर्वक क्रोधाने नेईन बोलला असे. देवी उवाच दैत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी. मज ओढून नेतांना करीन नारी काय मी. ऋषिरुवाच ऐसे बोलतो धावे तो असुर धूम्रलोचन. हुंकार मात्रे अंबेच्या तत्क्षणी भस्म झाला. दैत्यसेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी. बाणशक्ती परशूंचा थोर वर्षाव चालला. देवीचा वाहन सिंह आयाळ हलवोनिया. गर्जुनी सैनिका माझी पडला कुदुनी त्वरे. दाढा पंजे तीक्ष्ण मारी विदारी जबड्यामध्ये. घायाळ करुनी टाकी महादैत्यासी सिंह तो. नखाने फाडले कोणा कोणाचे पोट तो चिरी. चपेटा मारुनी कोणा धराशी करी वेगळा. भुजा मस्तक तो तोडी दैत्यांचे पोट फाडुनी. केसरी पितसे रक्त आयाळ हलवोनिया. अति क्रुद्ध असा सिंह क्षणार्धी चवताळला. मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली. धूम्रलोचन तो मेला सिंहाने सैन्य मारले. दैत्यराज महाक्रोधे शुंभ संतप्त झाला. कापती ओठ दैत्यांचे चंडमुंड महाखळ. आज्ञे देत्यास तो तेव्हा ऐका दैत्य महाबली. धरुणी केस ओढा ती आणा देवी इथे त्वरे. ना जुळे तरी ऐका शस्त्रास्त्र घावही करा. आसुरी आपुली विद्या टाकुनी देवीची वरे. वधावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तो सिंह आणि ती देवी मारा बांधुनी सत्वर. ओढोनी तयांना आणा दुष्ट श्रीवदता बरी. ओम श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये षष्ठोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 7. चंडमुंडवध. ध्यान. वृत्तस्रग्धरा. ओम घ्यावी ती रत्नपीठा मधुर शुकस्वरा ऐकी जी श्यामलांगी. पद्माक्षी पाय ठेवी शिरी शशिकला वाद्य विना सुरंगी. कंठी कल्हारमाला नियमित विलसे चोळी ती रक्तवस्त्रा. मातंगी शंखपाचा मधुर मधुमदा कुंकुभाळी विचित्रा. ओम ऋषिर्वाच आज्ञेने शुंभ दैत्यांच्या चतुरंगिनी घेऊनी. चंडमुंड महादैत्य शस्त्रांसह चालले. सिंहाचे वरी देवी मंद्य हास्य करीतसे. दिसे हिमाचलाची या सुवर्ण शिखरावरी. धनुष्य तलवारीने सुसज्ज दैत्य दुर्जना. धरण्याला तलवार भवानीशी तत्पर सर्व जाहाले. अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावती. काळा रंगमुखी आला क्रोधे संतप्त जाहाली. ललाटी भ्रुकुटी वक्र त्यात विक्राळ आनना. तलवार पाश घेऊन काली प्रकटली स्वयं. विचित्र खटवांग धरा मुंडमाळा गळ्यामध्ये. चित्ता चर्म परिधाना शुष्क मांसा भयंकर. अति विस्तार वदना जिव्हा तरल भीषण. निमग्ना रक्तनयना नादे घाबरती दिशा. वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्यावर कालिका. भक्षी प्राणास त्यांची या पार्श्वरक्षक मारले. माहुत अंकुशधारी सागंठा गजसैनिक. एका हाती धरून या त्यांचा ती प्राणर भक्षित. सारथीरथ अश्वादी दैत्यसेना महानती. भयानक काळमुखी कालीचा नाश होत असे. लाथ गुद्दे कुणा मारी धक्के दे केस ओढुनी. गदा दाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने. असुरांची शस्त्र अस्त्रे तोंडात धरुनी त्वरे. तोडुनी फोडुनी टाकी दात चावित अंबिका. सैनिक दुष्ट दैत्यांचे कालीने सर्व मारले. कित्येक प्राण घेऊनी पळाले भयभीत ते. खटवांग तलवारीने दंताग्रे चावले किती. वृत्तीच्या वदनी गेले दैत्य दुष्ट महाखळ. क्षणात मारली सेना असुरांची महाबली. काली देवी वरी तेव्हा धावे चंड भयानक. मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी. भयानलोचना देवी बाणांनी न दिसे कुणा. मेघांनी न दिसे सूर्य देवीच्या मुखमंडली. बाणचक्र पडोनिया हुताती लीन तत्क्षणी. सक्रोध गर्जना केली कालीने विकटाद्भुत. विक्राळ वदनी दात भयान दिसती तिचे. तलवार थोर घेऊनी देवी हुंकार देतसे. धरुणी केस चंडाचे पाडी मस्तक भुवरी. मुंड धावोनिया येता देवी तलवार घेऊनी. क्रोधाने मारुनी त्याला संग्रामी डोळवितसे.
पहाबली चंडमुंड संग्रामी मरता असे. पळाली व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूनी. दोघांचे मुंड घेऊनी काली गर्जोनी थोरती. चंडिके जवळी गेली विजयोन्मत बोलत. चंडमुंड पशु घे हे भेट मी दिली जी तुला. शुंभ निशुंभासी आता वधावे त्वा स्वैरणी. ऋषिरुवाच पाहोनी मुंड दोघांचे चंडमुंड विनाशतो. चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली. चंडमुंडास मारोनी आली तू मज पाशिके. चामुंडा म्हणून लोकी तुझी सत्कीर्ती होईल. श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये सप्तमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 8. रक्तबीजवध. ध्यान वृत्त उपेंद्र वज्रा. ओम प्रभात सूर्यापरी स्नेहनेत्री धरित पाशां कुशबाण हाती. प्रदीप्त शक्ती animादिकांनी अशी सदा ध्यात असो भवानी. ओम ऋषिर्वाच चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली संग्रामी मेली पाहोनी शुंभ संतापला मणी. असली नसली सेना दैत्यांची काढली रणा. आज्ञा देऊनी या शुंभ साधी संग्राम सिद्धीस. सेनापती जे शायंशी युधायुध चलारणी. 84 कंबुण आवाचे सैनिक घेऊनी चला. 50 कोटी ते वीर शतधम्र कुलोत्तम. सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणी. कालक दौरध्य मौर्य कालकेय महासुर. युद्धाशी सज्ज होऊनी ममाज्ञेने चला त्वरे. प्रखर शास्ता तो शुंभ आज्ञा दैत्यांशी देऊनी. सहस्रो सैन्य घेऊनी युद्धाशी रणी जातसे. भयंकर दैत्यसेना पाहोनी चंडिकारणी. टंकारनादे भरवी धरणी गगनांतर. देवीचा सिंह तो गर्जे घंटा वाजवी अंबिका. नाद विस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु. धनुष्य सिंह घंट्याचा नाद गेला दिगंतरा. उल्हासे मुख कालीचे वाटले विजयास्तव. तुमुलनाद तो ऐसा ऐकुनी दैत्य धावले. चंडिका सिंह कालीशी सक्रोध सर्व घेरती. ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता देवांच्या विजयासाठी उद्भवती स्वशक्तीशी. ज्या पराक्रमे संपन्न देवांच्या प्रतिमा तुझ्या. चंडिके जवळी गेल्या दैत्य संहार इच्छुनी. रूपवेश ज्या देवाचा शक्ती त्याची तशी दिसे. शस्त्रास्त्र घेऊन हाती आल्या युद्धार्थ देवता. हंसयुक्त विमानेशी अक्षसूत्र कमंडलू. आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्मानी ती रणा. माहेश्वरी वृषभेशी त्रिशूर वरधारिणी. कंकण महानागाचे भाळी चंद्रार्धभूषण. कार्तिकेयाची जी शक्ती मयूर वरवाहिनी. शक्ती घेऊन ती हाती अंबिका पातली रणा. वैष्णवी गरुडासीन शंख चक्र गदाधर. शारंग धनु हाताशी एका हातात खडगते. श्री हरियज्ञ वाराह वाराही शक्ती जेतया. वराह स्वरूपे आली युद्धक्षेत्री उपस्थित. नारसिंही नृसिंहासी नृसिंहा परी आली ते. ती केश झाडिता क्रोधे तारे ते पडती धरणी. इंद्रशक्ती वज्र हाती ऐरावतावरी दिसे. प्रति इंद्र तिचे रूप सहस्र नेत्र साजरे. देवशक्ती सवे चंडी पाहुनी रणिशंकर. वधावे शीघ्र हे दैत्य आज्ञा चंडीशी देतसे. देवीपासून ते वेळी देवी भीषण चंडिका. झाली प्रकट संग्रामी गर्जे शतशिवा तशी. ती अपराजिता देवी जटा धुमिल शंकरा. म्हणे तू दूत होऊनी बोध निशुंभ निशुंभते. त्या अति गर्भांधाशी तसेच दैत्य सैनिका. इच्छिती युद्ध जे त्यांना संदेश सांगणे असा. दैत्यांनो जा पाताळी जीवित पाहिजे तरी. त्रिलोक राज्य द्या इंद्रा देवांसी यज्ञ भागतो. बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा. माझ्या शिवा तुम्हा लागी बक्षतील तत्क्षणी. शिवदूतजीचा झाला ऐशी सन्मान्य ती जगी. शिवदूतेजीचे नाव संसारी ख्यात जाहले. शिवबोधासी ऐकोनी कात्यायनी जिथे असे. सग्रोध दैत्यच्या ठाई विद्रोही क्षणी धावले. मत्सर हृदयी त्यांच्या ते दैत्य अस्त्र झोकती. वृष्टी शक्ती बाण आदी देवी लागुनी मारिती. टंकारुणी धनिष्यासी अस्त्राशी प्रतिशस्त्र दे. शस्त्रास्त्र तोडी दैत्यांचे देवी भीमपराक्रमा. शूल मारुनी ती काली खटवांगे वधुनी पुन्हा. शत्रुनी घेऊनी प्राणा विचरे नभूमिशी. ब्रह्मानी कमंडलूचे जल फेकी जिथे कुठे. तेथील शत्रू निस्तेज होती हीन पराक्रम. माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारोण वैष्णवी. कार्तिकीची आई जी शक्ती दैत्य संहार साधिती. इंद्रशक्तीच्या वज्रे शतशा दैत्य दानव. रक्त सांडोन अंगाचे पडले निष्प्राण भूमिशी. 12 दंत दाढांनी चक्राने वार साधुनी. असंख्य दैत्य संहारी छिन्न लोळती भूमी. नारसिंही नखाग्राने पाडी दैत्य महाबली. करुणी सिंह नादासी रणी फिरे भयानक. शिवदूतीच्या नादे भयभीत असुरते. शिवदूतीच्या हस्ते वध त्यांचा हो तत्क्षणी.
मातृगण महाक्रोधी वदता दैत्यसैनिका, पळाली असुरसेना भयाने प्राण घेऊनी, दैत्यांशी पळता पाहे रक्तबीज महाखळ, युद्धा लागी तये काळी तया संग्रामी धावला, रक्तदेहातुनी त्याच्या सांडता एक थेंबही, तद्वतुसरा दैत्य उद्भवे लढण्यारणी, इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वज्रती, मारी लक्ष साधोनी घायाळ दैत्य जाहाला, थेंब रक्तातुनी आले तितके दैत्य धावले, युद्ध खेळावया लागी सर्वांची पूर्ण आर्तता, वीर्य बौल शौर्ययुक्त रक्तबीज समानते, रक्तथेंबातुनी तेथे उद्भवले रणा, मातृगणा सवे घोर खेळती युद्धशूरते, शस्त्रास्त्र भीषण वर्षा चाले संग्राम भूवरी, पुन्हा वज्राची आघावे घायाळ रक्त सांडितो, रक्तबीज संख्यात होती शतसहस्रिक, वैष्णवी चक्र सोडोनी करी घायाळ दैत्य तो, ऐंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होतसे, चक्रचा घाव लागोनी रक्त जे सांडले भूमी, सहस्र रक्तबीजांनी जगमंडळ व्यापले, शक्ती मारुनी कौमारी वाराही खड्ग घालुनी, माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारित, त्या क्रुद्ध महादैत्याने मातृशक्तीवरी रणी, गदाघात करोनियास शौर्य पूर्ण दाविले, शक्तिशूलादी घातांनी सांडले रक्तभूमीशी, रक्तबीज तयातुनी उद्भवले शताधिक, सर्वत्र विश्वी दिसती रक्तबीज जिथे तिथे, भयभीत झाल्या चित्ती तेने संग्रामी देवता, पाहुनी खिन्न देवांशी काली चंडीशी म्हणे, चामुंडे आपुले मुख पसरावे तू आत्वरे, माझी शस्त्रपाताने घाया रक्तबीज हा, रक्तबिंदूशी त्याच्या या ग्रासावे त्वा महामुखे, सहारता रक्तसारे विचरता रणात त्वा, क्षीण होऊनी तो दैत्य नष्ट होणार निश्चित, ऐशा युक्तीने पुन्हा रक्त रूपांतराणये, ऐसे बोलण पुन्हा रक्तबीजाशी मारित, शोषले रक्तकालीने क्रुद्ध रक्तबीज जरी, गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा, थोडीही दुःखी ना झाली गदा सोसुनी चंडिका, रक्तबीजाची आदेही देवीने घाव घातले, सांडले रक्त जे त्याचे कालिका नष्ट ते करी, रक्तापासून जे दैत्य मारी देवी तत्क्षणी, वज्रबाण खडगरुष्टी रक्तबीजास मारित, चामुंडा रक्त संहारी तेने दैत्य नभे पुन्हा, येणे विधी शस्त्रास्त्राने रक्तहीन महाखळ, पडला निष्प्राण पृथ्वीशी नृपाळ रक्तबीज तो, अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला, महादैत्याची अवधे धैर्य देवांशी जाहले, मातृगणा महासौख्य रक्तबीजन राहिला, रणोन्मादे अतिहर्षे रणी नाचती देवता. ओम श्री अच्युतविरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे अष्टमोऽध्यायः. कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 9. निशुंभवत ध्यान. वृत्त वसंत तिलका. ओम बंदुका कांचन तनु रुचिराक्षमाळा, शोभे भुजित वरदांकुश भाळा, चंद्रार्धनेत्रत्रय सुंदर अर्धनारी, भावे तिला शरण मी नित आनंदकारी. ओम राजोवाच. छंद अनुष्टुप. विचित्र कथा हे ऐशी स्वामी सांगतली मज, देवीची महिमा भारी रक्तबीज वधामुळे. रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभचे, कर्तव्य करती कैसे ते वृत्त इच्छिते मन. ऋषिर्वाच. रक्तबीजादी दैत्यांसी निष्प्राण पाहता रणी, शुंभ निशुंभ क्रोधाने अतिसंतप्त जाहले. निशुंभ मत्सर धावेत घेऊनी दैत्य सैनिका, दैत्यनाशास पाहुनी क्रोध अंतरी दाटला. मागे पुढे चहूबाजू सक्रोध शस्त्र घेऊनी, धावती चावुनी ओठा दैत्य देवीशी मारण्या. शुंभ सक्रोध तो धावे हरवी मातृकागण, मारावया चंडिकेशी संग्रामी जाहाला उभा. मेघापरी बाणवर्षा रणी चाले भयंकर, निशुंभ शुंभ निशुंभ ते योद्धे देवीशी युद्ध खेळते. त्यांचे बाण चंडिकेने तोडिले बाण मारुनी, घाव केले तयाविरा अंगी आघात जाहले. तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊनी, देवीचा सिंह लक्षोनी मस्तकी घाव तो करी. शुरभ्रपणान देवीचा निशुंभाच्या करातील, ढाल तलवारीशी तो मोडी तत्क्षणी लागता. तेव्हा सोडित तो शक्ती देवीने चक्र त्यावरी, सोडोनी खंडली मध्ये विभाग होऊनी पडे. सक्रोध शूल तो मारी जवळी देवी पाहुनी, देवीनी मारुनी बुक्का शूल मध्येच तोडला. चंडीवर गदा फेकी देवी त्रिशूल मारित, मध्येच तोडूनी टाकी ऐशी चंडी पराक्रमी. परशु घेऊनी येता देवी बाणास फेकुनी, निशुंभासी रणी
आली तेव्हा पाडी निष्प्राण भूमिशी. बंधू मारला देवीने शुंभाचा क्रोध वाढुनी. वधाया अंबिकेशी रणी तो धाव घेतसे. अनुपमभुजा आट सायुध बसला रथी. झाकले नभ शुंभाने शोभा अद्भुत ती दिसे. तो येता शंख देवीने वाजविला अतिबळे. प्रत्यंचा ओढुनी केला शब्द दुत्स संगरी. घंटा ती वाजली भारी दैत्य चित्ती थरारले. दिशादाही भरोनिया ध्वनी गेला न भावरी. तेव्हा गर्जतसे सिंह चित्कार थांबले. गर्जनेने मृगेंद्राच्या कुंजित जाहले दग. कालीने उचलोनिया हात भुवरी मारले. तयाचा शब्द वाढवणी पहिले शब्द थोपती. शिवदूती अट्टाहास करीती दैत्य ते रणी. होती भयभीत कित्येक शुंभाशी क्रोध दाटला. देवी म्हणे अरे दुष्टा आता येथे उभा राहा. तेने धैर्य देवतांशी जय हो गर्जती मुखे. शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकती जिशा. देवी मारुनी बोथाटी शक्ती केली पराजित. शुंभ तेव्हा सिंहनादे गंजवी त्रैलोक्य हे. ध्वनी ते पडले मागे होते जे पहिले रणी. शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने. मारावे देवीने बाण शुंभ सोडी तोडी तया शरावी. शूलाने मारिता शुंभा आली मूर्छा पडे भूमी. डोळा नग उघडी ऐसा निच्छिष्ट पडला खळ. निशुंभ होणी जागा मूर्छेतून रणामध्ये. देवी काली आणि सिंहा क्रोधे धावा करीतसे. दशसहस्र बाहुनी निशुंभ चक्र फेकित. आच्छादन झनी केले चंडिकेवर त्याविरे. दुर्गम हरिणी देवी क्रोधे सोडेनी ती शर. चक्रबाण तयाचे ते तोडी क्षण लागता. निशुंभ सैन्य घेऊनी गदा हाती धरोनिया. वधावया चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला. गदा तोडली देवीने मारुनी तलवारती. दैत्याने शूल हाताशी घेतना मारण्या तिला. चंडिका पाहुनी ऐसी शूल फेकी तयावरी. छाती फोडोनिया त्याची राहिला तो उभा. दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनुतनी. देवीशी म्हणे त्वेषाने रहा उभी. देवीने खड्ग फेकोनी त्याचे मस्तक तोडले. हसली जोर जोराने दैत्य तो पडला धनी. सिंह कठोर दाडांनी दैत्यांचे कंठ फोडित. काली शोधुती तेव्हा वदती दैत्य मंडळे. कौमारीने कितीकांशी केले निष्प्राण संगरी. ब्रह्मानीच्या मंत्र निस्तेज जहाले किती. त्रिशूले माहेश्वरीच्या छिन्न कित्येक जहाले. वाराही ती सुळे मारी तेने मेले किती खळ. वैष्णवी चक्र सोडोनी किती दैत्यांशी छेदित. ऐंद्री ती वज्र मारोनी असंख्य वदी दुर्जन. दैत्य मेले तर ते काही पळाले त्यातून किती. काली शोधुती सिंह यांनी संहार मांडला. श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये नवमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय 10. ध्यान वृत्त वसंत तिलक. जी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य. नेत्रा धनुशरयुतांकुश पाशशूल. बाहू सुशोभित जिचे शिवशक्ती रूपा. कामेश्वरी हृदय ध्यातन नृतेंदुलेखा. ओम ऋषिरुवाच. छंदानुष्टुप. निशुंभ प्रिय बंधुषी दैत्यसेने सवे मृत. पाहुनी शुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती. गर्भांध होशी का दुर्गे मान्यथा व्यर्थ हे तुझी. सहाय्य तुझ सर्वांचे तेने विजय हो तुझा. देवी उवाच. दुष्टा अन्य नसे कोणी मी एकटी जगी. माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ब्रह्मानी आधीच्या देवी अंबेच्या देही लोपल्या. अंबिका एक संग्रामी पाही शुंभ महाबली. देवी उवाच. माझ्या विभूतीच्या होत्या मद्रूपी लीन होऊनी. एकटी रणी मी येथे स्थिर व्हावे तू आशुरा. ऋषिरुवाच. पाहती दानवदेव संग्रामी शुंभ अंबिका. भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाण वर्षेने लढती ते परस्पर. भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी याजना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शतसंख्यायुतावरी. शुंभ निवारक अस्त्र विछिन्न करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी. तोडी तेव्हाच अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी. असुर तो टाकी बाणा शस्त्रास्त्रे देवी झाकली. सक्रोध बाण मारुनी देवी तोडी धनुष्यची. शक्ती सोडी महादैत्य येता ती अंबिकेवरी. देवीने चक्र मारुनी शक्ती मध्येच तोडली. शतशशी दीप्त ऐसी ढाल घे तलवार तो.
चवताळून क्रोधे धावला देवीचे वरी. चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्यात क्षणी. सूर्यवत तलवार ढाल मोडोनी टाकली. घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला. मुद्गल घेऊनी हाती दैत्य देवी सलक्षत्य. देवीने तीक्ष्ण बाणाने मुद्गल तोडता त्वरे. बुक्का मारावया लागी मूठ बांधी महाखळ. देवीशी मारता बुक्का चपेटा दे सुरेश्वरी. छातीत तया दैत्याच्या थोर आघात जाहला. शुंभ एका चपेट्याने पडला धनी मूर्छित. पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी उभा तिथे. पुढे तो गगनी गेला आकाशी देवी धावली. नभात लढती दोघे शुंभ देवी महाबली. बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन. आश्चर्य करती चित्ती आकाशी शस्त्र दाटती. बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती. उचलूनिया शुंभाशी पाडी भुवरी देवी ती. तो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी. मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत. दैत्यराज शुंभ आला पाहोनी आपल्याकडे. त्रिशूल फेकुनी देवी पाडी त्याला धरेवरी. समुद्र पर्वत व द्वीप झाले कंपित ते दवा. उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला. प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तत्क्षणी. दुरात्मा शुंभ तो मेला नभ सुस्वच्छ झाले. उल्कापात होते ते थांबले मेघ कुच्छळ. नद्यांशी निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती. शुंभ मेला परिसोनी देव हर्षित अंतरी. गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्यमोहक. अप्सरागण तालाशी धरुनी नाचतो नभी. वायू सुपावन वाहे सूर्य कर प्रकाशती. प्रज्वल झाला अग्नी भीषण शब्द थांबले. श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये दशमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 11. देवता स्तोत्र करती देवीचे शुभमंगल. देवी प्रसन्न चित्ताने वरदे देवता जना. ध्यान छंद आर्यागिती. बालरविवत कांती जशशी भाळी सुस्तन त्रयी नेत्री. सुहास्य वदनावर्ती वरदा कुशपाश अभयते हाती. ओम ऋषिर्वाच. देवी वधी शुंभ महासुरेंद्रा. इंद्रादिवन्नी करुणी समोरा. कात्यायनीशी सुरस्तोत्र गाती. त्यांचे प्रसन्नान देई कांती. देवी विनम्रास प्रसन्न व्हावे. माते जगा सर्व सुखी करावे. विश्वेश्वरी रक्ष सदा जगाला. अधीश्वरी तू चराचराला. आधारभूता जगतास एक. मही स्वरूपास्थित तू अशोक. शौर्या असीमा तव पार नाही. पाणी जगा तृप्ती तुझे होई. तू वैष्णवी शक्ती अनंत वीर्या. मूलाग्र विश्वा परमा तू माया. मोहितत्वाया जगतास केले. मोक्षा तुवा लोक किती कनेले. विद्या समजता तुझ देवी एक. स्त्रिया तुझे रूप जगी अनेक. तू एक व्याप्ती सकळा जगाला. वाणी पराशब्द न तुझ्या स्तवाला. सर्वभूतस्थिता देवी स्वर्ग मुक्ती प्रदायिनी. स्तवाया योग्य हे स्तोत्र उक्ती अन्य नयाहुनी. सर्वांच्या बुद्धिरूपाने हृदयी तू अधिष्ठित. स्वर्गापवर्ग दे देवी नारायणी नमोस्तुते. कालकाष्टादी रूपाने परिणाम प्रदायिनी. विश्वनाशोत्तरे शक्ती नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सृष्टी स्थिती विनाशाहे शक्तीभूते सनातनी. गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते. शरणागत दिनार्थ परित्राणपरायणे. सर्वस्त्र्या हरिदेवी नारायणी नमोस्तुते. हंसयुक्त विमानस्ते ब्रह्मानी रूपधारिणी. कौशांबक्षरिके देवी नारायणी नमोस्तुते. त्रिशूलचंदादी हरे महावृषभवाहिनी. महेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते. मयूरकुकुटवृत्ते महाशक्तिधरे अनघे. कौमारी रूप संस्थाने नारायणी नमोस्तुते. शंखचक्र गदा शारंग गृहीत परमायुधे. प्रसिद्ध वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते. हाती उग्र महाचक्र धाडे वरी वसुंधरा. वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. नृसिंहरूपिणी उग्रा दैत्यनाशार्थ उद्यमे. त्रैलोक्यत्राण
सहिते नारायणी नमोस्तुते किरीटीने महावज्रे सहस्रनयनोज्जले वृत्तपान हरे ऐन्द्री नारायणी नमोस्तुते शिवदूते स्वरूपेण हृतदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणी नमोस्तुते दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुंडे मुंडमंथने नारायणी नमोस्तुते लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी स्वदे ध्रुये महाराणी महाविद्ये नारायणी नमोस्तुते मेधे सरस्वती वरे भूती वाब्रवीतामसी पावावे नियते ईशे नारायणी नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयात रक्षी हे दुर्गा देवी नमोस्तुते ऐसे हे वदन सौम्य लोचनत्रय विभूषित सर्व भयातुनी रक्षो कात्यायनी नमोस्तुते ज्वाराकराला अत्युग्र सर्वसंहारकारी जो त्रिशूल भद्रकालीचा हरो भय नमोस्तुते नाशवी तेज दैत्यांचे आपुले धनुच्या स्वरे पापनाशवी घंटा रक्षो माता जशी सुता सुशोभित खडग हाती दैत्यांचे रक्तमान सजा चंडिके शुभतेने हो प्रणाम तुझ आमुचा आरोग्य लाभे तू तुष्ट होता इच्छा अपूर्ण तू रुष्ट होता आश्रित जेते न विपती त्यांना त्वदाश्रितांचे बळपीडितांना येणे विधिद्वार रंग केला हा दैत्य सिंधू क्षणी आटविला रूपाधरोनी बौद्धात्ममूर्ती केली लीला त्वा करिको नैवक्ती विद्येत शास्त्रात विवेक ग्रंथा वेदादी वाक्यात तुझीच संता ममत्वगर्तेत महांधकारी तू चाळविशी भ्रमिवृष्टी सारी जेथे अतिउग्र विषारी नाग जेथे रिपुडाकू महाकजाग दावानली सिंधू तसोबतीशी तू रक्षिसी या सकळा जनाशी विश्वेश्वरी पाळशी तूच विश्व विश्वात्मिके धर्षी तूच विश्व विश्वेश्ववंदा तुझ नम्र होती ते धैर्य विश्वी सकळास देती व्हावे प्रसन्न परिपालिनी शत्रुहंते रक्षी सदा रिपुभयात आम्हा समर्थे पापास नाश करुणी सुखवी जगाला उत्पात पाकशमवी जन आपदाला पाव आम्हा विनम्रांना देवी विश्वार्थी हारिणी त्रैलोक्य पूजनीय तू सर्वांशी वरदान दे देवी उवाच वरमागा देवतांनो इच्छा जे तुमचे मनी सर्वोपकारासाठी मी वर देईन सत्यतो देवता उवाच सर्वेश्वरी त्रिलोकाच्या सर्व बाधा करी दूर आमचे वैरे जे कुणी नाश त्यांचा करी सदा देवी उवाच वैवस्वत मन्वंतरी 28 युगामध्ये शिंब निशुंभ नावाचे होतील दैत्य भीषण नंदगोप गृही तेव्हा यशोदा गर्भी जन्मुनी विंध्याचलात राहुनी वधीन दैत्य मी तिथे रौद्रावतार घेऊनी पुन्हा पुढे भूमीवरी वैप्रचित्त नावाचे दानव मज मारणे वदता तया दैत्याशी क्रोधावत मुखामध्ये डाळिंब पुष्पवत त्या माझ्या होतील दंतिका तेव्हा ते देवता स्वर्गी मर्त्य लोकात मानव रक्तदंतिका नावाने स्तुती करतील नित्यशाम शतवर्षे अनावृष्टी जेव्हा होईल भूमिशी मज होणे अयोनिजा स्तविती मुनी ते मज पाहिन शतनेत्राने मुनी जनामी ते क्षणी कीर्तनी गातील तेने शताक्षी म्हणून मला तत्काळी जेममध्येही शाक उत्पन्न होतील अवृष्टी तोवरी लोका देतील प्राणदान ते शाकंबरी नाम माझे तेव्हा होईल भूवरी त्या अवतारी मी नामे वधिन दैत्य दुर्गम दुर्गा देवी महाख्याता तेने नावे पावेन नाव मी भीमरूप हिमपरांती मज येणे असे पुन्हा रक्षावया मुनिवृंदा वधिन राक्षसांसमी भक्तीने नम्र होऊनी स्तवतील मुनी मज भीमादेवी नाम तेव्हा माझे होईल भूवरी अरुण दैत्य तो जेव्हा त्रिलोका त्रास देईल त्रिलोकाच्या हितासाठी षटपद भृंग होऊनी तया महादैत्यालागी होईन प्राणहंती मी भ्रामरी नाम घेऊनी स्तोत्र गातील ते जन पुढे दानव ज्या वेळी ताप देतील या जगा अवतरुणी तेव्हा मी नाश करीन शत्रूचा ओम श्री अच्युत विरचितयो प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे 11 अध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ अध्याय 12 देवी चरित्रपाठ महात्म्य कांती वीज जशी मृगेंद्र वाहना भासे अति भीषण
कन्या खडग धरुनी ढाल करीती भावे जिचे सेवन, हाती चक्र गदा धनुशर असी पाशादिकी तर्जनी, दुर्गा अग्नी मयात्मिका शशीधरा नेत्रत्रयाध्यात्मी. ओम देवी उवाच प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील, निश्चये सकळ बाधा राहुनी राहितो सुखी. मधुकैटभ संहार महिषासुरघात जो, शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचतील जे. अष्टमी चतुर्दशीशी नवमीशी मनातुनी, भक्तनी ऐक्यता माझे महात्म्य अति उत्तम. तयाशी पाप स्पर्शेना आपत्ती राहीना कुणी, दारिद्र्य पिढीना त्यांना न होती दूर प्रेमळ. शत्रूचे न भय राहे भय राजा न डाकूचे, अस्राग्नी जलराशीचे भय किंचित राहीना. म्हणून महात्म्य माझे वाचावे चित्त देऊनी, ऐकता भक्तीने याला हितकारक हे जना. त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा, महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा. मंदिरी सविधा नित्य माझे महात्म्य जास्तळी, सन्निधान तिथे माझे तेथुनी नच जाई मी. बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे, महात्म्य पाठ जे माझे ऐकता वाचता बरे. विधी जाणो न जाणो तो करी भाविक मत पूजा, बलिपूजा होम आधी सहर्ष सेवने मला. शरत्काली महापूजा वार्षिकी करतात जे, तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक ऐकती. नाशती आपदा साऱ्या धनधान्य मिळे सुत, संदेह काही नायात प्रत्यक्ष फळ हे असे. महात्म्य ऐकता माझे कथा उत्पत्तीच्या शुभ, पराक्रम संग्रामाचे ऐकता भय जातसे. श्रोत्यांच्या शत्रूचा नाश कल्याण पावतील ते, राही वंश स्वभक्तांचा आनंद रूप सर्वदा. शांती कर्मात सर्वत्र तसे दुस्वप्न दर्शनी, ग्रहाने गासता कोणा महात्म्य ऐकणे बरे. भयंकर ग्रह पिडा सर्व विघ्नास शांतता, दुस्वप्न तेही सुस्वप्न होतसे पाठ हा असा. बालग्रहाने आक्रांता बालका शांती कारणे, पडता फूट मित्राशी मित्रता जुळविल हे. दुराचार्यांचा नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे, राक्षस भूत पिछाश्च पाठ मात्रेच नाशती. माझी सर्व ही महिमा माझे सामिप्य देतसे, पशिपुष्पार्घ धूपादी गंधदीपादी उत्तम. विप्रांना भोजन होम अभिषेक प्रतिदिनी, अन्य भोग समोरपोनी वर्षाराधन दानत. प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे, महात्म्य ऐकता तेची पुण्य आरोग्य देतसे. अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित, युद्धचरित्र जे माझे नाशवी दैत्य दुर्जना. मनुष्या भय वैऱ्याचे महात्म्य ऐकता नसे, तुम्ही स्तोत्र जे केले ब्रह्मशी कृत त्यापरी. तसे ब्रह्मकृत स्तोत्र सर्व सदहितकारक, अरण्यप्रांती एकांती वनवा लागता वना. निर्जनी डाकू शत्रूंच्या हाती सापडता वना, सिंह व्याघ्रा गजरानी येता पाठी भयप्रद. राजा क्रुद्ध वदा धाडी अथवा बंद घालित, वादळ उठणी नाव बुडता सागरामध्ये. महासंग्रामी शस्त्रांचा मारा होता भयंकर, वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित. आठवी जो कथा माझी विघ्न बाधा नव्हे तया, मतप्रभावे सिंहादी डाकू वैऱ्यांची यामध्ये. स्मळता पळती दूर विघ्ने मनमहिमा अशी. ऋषिर्वाच बोलोनी हे भगवती चंडिका चंड विक्रमा, पाहता सर्व देवांशी तेथे ती गुप्त जाहली. देवता स्वाधिकाराशी निर्भय भोगू लागल्या, यज्ञ भाग सुरा सर्वा प्राप्त होण्यास लागला. शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण, जगद्विध्वंसी ते वदता उग्र अतुल विक्रमी. राहिले दैत्य गेले पाताळ भूमीचे वरी, राजा भगवती अंबा असुनी नित्यरूपती. जगता रक्षण्यासाठी जन्म घेई पुन्हा पुन्हा, तीच विश्वास मोहिनी जगता जन्म देतसे. प्रार्थिता तुष्ट होनी रुद्वी विज्ञान दान दे. भूपाळी ती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे, प्रलयांती महामारी रूप धारण जी करी. समयी सात होते जी अजन्मा रूप सर्व सृष्टी रूपती. सनातनी तीच देवी समयी सर्वास रक्षित, अभुदयाची यावेळी लक्ष्मी रूपे मिळे जना. दारिद्र्य दुर्भागा मागे अभावी तीच लागत,
स्तुती करता पुजोनी गंध धूप फुलादिकी देतती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती. श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वादशोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 13वा. देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरथ वैश्यासी. ध्यान. ओम बालसूर्या परी कांती चतुर्बाहू त्रिलोचना ध्यातो शिवाजीच्या हाती पाशाम कुशवराभय. ओम ऋषिरुवाच ऐसे बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तम प्रभाव ऐसा देवीचा जगधारण ती करी. विद्योत्पत्ती तिचे हाती विष्णू माया भगवती. तिचे साठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोक हे. आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित. तया परमेश्वरीशी जावे शरण राजया. आराधकाशी ती मोक्ष भोग स्वर्गादी देतसे. मार्कंडेय उवाच कोष्टके मुनिमेधाचे राजा सुरथ ऐकुनी. तया सुरता सौभाग्या ऋषीस करी वंदना. ममता राज्यच्युतीने होता खिन्न अतिनृप. महामुने तया बोधे राजा वैश्य नदी तटी. अंबिका दर्शनासाठी तत्काळ बैसले तपा. देवी सुक्त जपे वैश्य निमग्न तपसाधनी. पूजिती षोडश दोघे देवीची मूर्ती मातीची. अल्पाहारी प्रथमते पुढे आहार वर्जुनी. एकाग्र मन लावूनी चिंतन तपी मांडती. आपुले रक्त देवोनी स्वप्राण बली वाहत. आराधिती नियमाने 3 वर्षे महातपी. प्रसन्न दर्शन देई चंडिका त्याशी बोलली. देवी उवाच राजा वैश्य जे तुमची अभिलाषा असे मनी. मागा सर्वच मी देते तपे संतुष्ट झाली. मार्कंडेय उवाच दुसऱ्या जन्मी राजश्री अखंड रूप मागत. इह जन्मी शत्रुनाश गत राज्य मिळो म्हणे. विरक्त वैश्य तो सुज्ञ ममत्व मिपन नसो. विनासक्त करी ऐसे नम्रत्वे ज्ञान मागत. देवी उवाच राजा अल्पदिनी आता राज्य लाभेल ते तुझे. शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा. तेथे मरता तू होशी विवस्वानास बालक. सावर्णिक म्हणूनामे ख्यात होशील पृथ्वीशी. वैश्यवर्या तुझ्या चित्ती जोवर मज मागणे. तो मी तुझवर देते मोक्षार्थ ज्ञान पावशी. मार्कंडेय उवाच ऐसे वर दिले दोघा अभिलाषित देवीने. भक्ती स्तोत्र ते करती ऐकुनी देवी अंबिका. अंतर्धान तिथे झाली सुरत क्षेत्र क्षत्रिय. सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल. ऐसे आशिष देवीचे सुरत श्रेष्ठ क्षत्रिया. सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल. क्लीं ओम श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये त्रयोदशोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. 99 मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे। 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 देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमसुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषौजहि सर्वबाधा प्रशमनम त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव तया कार्यमस्मत् व्याधि विनाशनम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वबाधा प्रशमनम त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव तया कार्यमस्मत् वैरी विनाशनम पुत्रां देहि धरम देहि सर्वकामाच्छं देहि मे रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषौजहि। तंत्रोक्त देवी सुक्त। नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन। नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला नित्यवंदन रौद्रेशी गौरी धात्री नमो नमः ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः दैत्यांची लक्ष्मी राजांची उमाकांते नमो नमः दुर्गा तू दुर्गम पारा तू सार सर्वकारिणी ख्याती अनिक तू कृष्णा धुम्रेशी नित्यवंदन अति सौम्य अति रौद्रा वारंवार प्रणामः नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमः जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवितसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः
जी देवी सकळामध्ये बुद्धी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी शुदा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी शक्ती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये क्षमा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी जाती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई लज्जा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये शांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी वृत्ती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृती रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दया रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी तुष्टी रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपा असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी, जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमः. चैतन्य रूप वपेजी जी सर्व व्यापुनी जगती स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. वृत्तवंशस्थ अभीष्ट लाभे स्तविती जिला सूर, जिये ससेवी पहिले सुरेश्वर. कल्याणकारी जगदंब ईश्वरी, नसो आम्हाला विपदा कुणीतरी. उदंड दैत्य ग्रासिता आम्हा सुरा, प्रणाम आम्ही करितो निरंतरा. विनम्र भावे स्मरता तिला झनी, आम्हा नराहो विपदा कदा कुणी. तंत्रोक्त देवी सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. प्राधानिक रहस्य. छंद ओवी. या सप्तशती ओम. या सप्तशती रहस्यत्रयासी अनुष्टुप छंद नारायण ऋषी. महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीसी पावावयासी जपावे. राजा बोली चंडिकेची सांगतली तुम्ही कथा, सांगाव्या अवताराच्या प्रधान प्रकृती आता. विप्रवरा हामी नम स्वरूपा राधा नामला, यथार्थ रूपे सांगावे साधना देवी प्राप्तीची. ऋषी बोले राजा ऐक्य रहस्य गुप्त सांगतो, भाविक भक्ता अन्यासी कधी मी न निरोपिले. सकळादी महालक्ष्मी त्रिगुणा परमेश्वरी, दृश्यादृश्य स्वरूपा जे व्याप्त या सकला जगा. मातुलिंग गदा ढाल पान पात्र चतुर्भुजा, नागलिंगानी योनी जी धरी हाती राजया. तप्त कांचन वर्णाची तप्त कांचन भूषणा, शून्य या जगता लागी प्रकाश एक देवीचा. सर्वत्र शून्य लोकांसी पाहुनी परमेश्वरी, धरी जी रूप परम तामसी एक उत्तम. गाळल्या काजळा जैसी श्रेष्ठ दाढा सुशोभित, विशाळ लोचना नारी कुटी कटीसी कृशती दिसे. खड्ग पार शीर ढाल हाती घेती चतुर्भुजा, कबंधहार वक्षासी मुंडमाला तिच्या श्री. महालक्ष्मी सती बोले तामसी देवता तिथे, मी कोण माझे कर्तव्य सांग माते नमो तुला. श्रेष्ठ तामसी देवीची महालक्ष्मी वदे तदा, ठेवते तुझ मी नाव सांगते कर्म जे तुझे. महामाया महाकाली महामारी शुदातृषा, निद्रा तृष्णा एकविरा काल रात्री दूरतया. ऐसी तुझी नाममाला कर्तव्य करती जुळे, सक्रिय नाम जे घेती पावती सुकते जन. बोलोनी हे महालक्ष्मी स्वरूप दुसरे धरी, सत्वगुणाने ती शुद्ध गौरी ती चंद्रिका जशी.
अक्षमालांकुशधारा विना पुस्तकधारिणी ऐसी ती देवता श्रेष्ठ नामे संदो बदली तिला महाविद्या महामानी भारती वाक सरस्वती आर्या ब्रह्मी कामधेनू वेद गर्भामतीश्वरी तेव्हा म्हणे महालक्ष्मी महाकाली महासरस्वती योग्य स्त्री पुरुष जोडे ती निर्मावे आपुल्या गुणे बोलोनिया महालक्ष्मी स्त्री पुरुष दंपती निर्मितसे तया काली जी सुज्ञ कमलासना ब्रह्मा विधी विरींची नाम देई नरोत्तमा श्री पद्म कमला लक्ष्मी नारीसी नाम देतसे महाकाली सरस्वती निर्मिती पुरुष स्त्रिया तयांसी ठेविली जी का नाम रूपे निवेदितो नीलकंठ रक्तबाहू श्वेतांग चंद्रशेखर ते झाले नारी पुरुष महाकालीची या गुणे तो रुद्र शंकर स्थानू कपर्दी त्रयलोचन त्रयी विद्या कामधेनू ती स्त्री भाषाक्षरास्वरा सरस्वती गौर नारी श्यामल पुरुषा करी जी नावे तया दोघांची सांगती एकराजया विष्णू कृष ऋषिकेश वासुदेव जनार्दन उमा गौरी सती चंडी सुंदरी सुभगा शिवा ऐशी त्या तीन युवती झाल्या पुरुष तत्क्षणी गुज हे नेनती अज्ञ अज्ञाते वर्मास जाणती त्रयी विद्या सरस्वती लक्ष्मीने विद्येशी दिली रुद्रावतारी गौरी वासुदेवास लक्ष्मी सरस्वती सवे ब्रह्मा ब्रह्मांड उद्भवितसे गौरी सह रुद्रदेव करी ब्रह्मांड भेदन त्या ब्रह्मांडी महत्त्व पंचभूत समस्त हे स्थावर जंगम रूपे विश्वाची वृद्धी जाहली लक्ष्मी सह विश्री विष्णूने पोशिले सकला प्रती गौरी सह महादेव सर्व संहार तो करी राजा महालक्ष्मी ऐसी सर्व सत्वमयीश्वरी निराकारती साकार नाना नामे धरितसे म्हणोनी अनेक नामे स्तोत्रमाले सगुंफती एकची नाम घेऊनी तिचे स्तोत्र नव्हे पुरे छंद ओवी श्रीपादानिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ वैकृतिक रहस्य छंद अनुष्टुप ऋषी बोले ओम त्रिगुणा देवी तामसी सात्विकी ती शर्वा चंडिका दुर्गा भद्रा भगवती असे योग निद्रा श्री विष्णूची महाकाली तमोगुणा मधुकैटभनाशार्थ ब्रह्मा स्तोत्र जिचे करी दशवक्त्रा दशभुजा दशपादार्जन प्रभा विशालती सुशोभित नेत्रमाला दशत्रय दीप्त दशन दाढाती भीमरूपा भयंकर रूप सौभाग्य कांती श्री प्राप्त स्थान तयांची हे खड्गबाण गदा शूल चक्र शंख भुषुंडी ही धनुष्य परिगमुंड रक्ताश्रावी धरितसे अशी ही वैष्णवी माया महाकाली दुरत्तया आराधिता वश होई पूजकासी चराचर देवतांगातुनी झाली आविर्भूत महाप्रभा त्रिगुणाती लक्ष्मी देवी साक्षात महिषमर्दिनी श्वेतानना नीलभुजा सुश्वेत स्तनमंडला रक्तकटी रक्तपादा नीलजंघा अजेयती सुचित्र घना चित्राती मालांबर विभूषणा चित्रानुलेपकांती रूप सौभाग्यशालिनी अष्टादशभुजा पूजा ती सहस्रभुजा सती आयुधे सांगतो आता उजव्या पासूनी डावीची अक्षमाला पद्मबाण खडग वस्त्र चक्र गदा त्रिशूल परशु शंख शंक्ती घंटा निपाशस्तो दंड दाढ पानपात्र धनुष्यनी कमंडलू अलंकृत भुजा यांनी बैसली कमलावरी सर्व देवमयी ईशा महालक्ष्मी अशी नृपा पूजिती सर्व लोकांचा देवांचा स्वामी होत असे गौरीच्या जन्मली देही ती जी सत्वेक गुणाश्रय साक्षात सरस्वती ती शुभान सूरविनाशिनी अष्टभुजा हाती बाण मुसळ चक्र शूलती शंख घंटा हलधनु धरी राजा महाबला भक्तीने पूजिता ऐशी लाभे सर्वज्ञता जीवा निशुंभ शुंभ असुरा संहारी रंगी जी स्वरूपत्रय हे ऐसे राजा तुझ निवेदिले पृथ्वी कोपासना आता त्रिमूर्तीचा परिसहे दक्षिणेसी महाकाली वामभागी सरस्वती मध्यभागी महालक्ष्मी त्रिमूर्ती पुष्टी पूजने महालक्ष्मीची या मागे पूजा ब्रह्मा सरस्वती दक्षिणेसी गौरी रुद्र वामांगी विष्णू लक्ष्मीती पुढती महालक्ष्मीच्या अष्टादशभुजे प्रती महाकाली वामांगी दक्षिणेशी सरस्वती राजा यांच्या पूजनासी दक्षिणे काल पूजने पूजावा मृत्यू वामांगी अरिष्ट शांती
इच्छुनी शुंभनाशिनी जी देवी अष्टभुजे सपूजने तिच्या सवे 9 शक्ती पूजाव्या भाव ठेवुनी दक्षिणेशी रुद्रपूजा वामांगी श्री गणेशतो तंत्रतुक्ते देवी सुक्ताने करावे लक्ष्मी पूजन चरित्र स्तोत्र ते मंत्र ज्याचे त्यांनाच गाऊनी पूजावे त्रयमूर्तीसी एका किंवा अनेका त्या महाकाली महालक्ष्मी म्हणतात सरस्वती पाप पुण्य त्यांच्या हाती त्या त्रिलोक महेश्वरी महिशांतक देवीसी पूजोती जगतप्रभू म्हणोनी पूजनायोग्य चंडिका भक्तवत्सला अर्घ्यादिकी अलंकारे गंध पुष्पादी अक्षदा धूपदीप नैवेद्याने पूजा अर्पावी देवीसी दैत्य अभक्षवाहोनी करीती तामसी पूजा सात्विकी नम्र होओनी पूजा षोडश अर्पिती कापूर तांबूल भावे चंदन सुमनादिके वामांगी महिषासुरा भग्न मस्तक भूजने दुर्गेच्या हातुनी जो का दैत्य सद्गती पावला दक्षिण वाहन सिंह धर्माचे चिन्ह पूजने धर्मधारी तसे विश्वा देवीचा सिंह तो असे पूजनोत्तर हे स्तोत्र एकाग्रे करणे मग मध्यम चरित्र तेव्हा वाचावे हात ठेवुनी प्रथम उत्तर अर्धे ऐसा तो पाठ निष्फळ पाठ समाप्त झाली या प्रदक्षिणा नमस्कृती निरालस जगदंबा वंदावी हात जोडुनी सप्तशतीचे हे श्लोक मंत्ररूप महागुणी तिळघृतयुक्त खीर करावे हवनासवे सप्तशतीमध्ये स्तोत्र उच्चारे हवना करा नाम मंत्रोच्चाराने महालक्ष्मीस पूजने मनेंद्रिय दराधोवे वंदावे ध्यात देवीसी आपण भुलुनी जीवा भावे तद्रूप भक्तीने असा भक्तीने पूजतो रोज जो परमेश्वरी सद्भाग्य पूज पूर्ण भोगोनी सायुज्य त्याच देवीचे दररोज नसे पूजा तंडीची त्याची या घरी पुण्य त्याचे जळे सारे कोपता महेश्वरी म्हणून पूजी भूपाळा सर्व लोक महेश्वरी शास्त्रोक्त पूजिता नित्य चंडिका सौख्य देईल छंद ओवी ओम इति वैकृतिक रहस्य टीका प्राकृत भावार्थ ओम अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ मूर्ती रहस्य छंद अनुष्टुप ऋषी बोले ओम नंदा या नावाची नंद्यकन्यका स्तविता पूजिता विश्व भक्ता अधीन होतसे कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्र सुंदरे देवी सुवर्णरतिका कनकोत्तम भूषण चतुर्भुजा पाशांकुशे पद्मशंके सुशोभित इंदिरा कमला लक्ष्मी ती श्री रुक्मांबुजासन जी रक्तदंतिका नामे देवी सांगतली तुला आता स्वरूप वर्णान ऐक निर्भयकारी जे रक्तवश्रा रक्तवर्णा रक्त सर्वांगभूषणा रक्तायुधा रक्तनेत्रा केशास्तिभीषणा रक्ततीक्ष्ण नखा रक्त दशना रक्तदंतिका श्रीशी प्रियपती जैसा भक्ता सेवी तशीच ती पृथ्वीवरी विशारती सुमेरू युगुरस्तनी लांबरुंद स्थूल मोठे आकारे ते मनोहर ते कर्कश परिदीप्त सर्वानंद योनिधी या स्तनपाने भक्ताच्या पुरी ती सर्व कामना खडगपान पत्रहल हाती मुसळजी धरी प्रख्यात रक्त चामुंडा देवी योगीश्वरी अशी तिने व्यापले सारे हे जगस्तावर जंगम जो तिला पूजितो भावे व्यापतो चराचरी प्रतिदिनी करी स्तोत्रा रक्षी देवी तया प्रती प्रेमे पाही निज भक्ता पतीसी सती दशी शाकंभरी नीलवर्णा नीलोत्पल विलोचना गंभीरनामी त्रिवळी विभूषित कृशोधरी कर्कश शिखरा ऐसी गोलपुष्ट घनस्तनी बाणपद्मधरी हाती धनुष्य मुठीसी असे पुष्पपल्लव मुलादी फलशाक असे करी क्षुधा तृषा मृत्यू भया हरती जे सुदारसे शाकंबरी शताक्षी म्हणती परमेश्वरी विख्यात रूप दुर्गेचे कांती मान मनोहर विशोका दुष्ट दमनी शमनी दुरितापदा उमा गौरी सती चंडी कालिका तीच पार्वती शाकंबरी स्तोत्र ध्यान जप पूजन वंदन अक्षय फलते देई अन्नपानामृतत्वरे भीमादेवी नीलवर्णा दाढा दात चकाकती विशाललोचना श्रीती गोलस्थूल पयोधरा चंद्रहास खडगशीर डमरू पानपात्र घे एकवीरा काल रात्री कामदाती प्रशंसित तेज दुर्दश ऐसे जी भ्रामरी प्रशंसती चित्रानुलेपना देवी चित्राभरण भूषता चित्राभ्रमर पाणी ती महामारी प्रशंसिती अशी सांगतल्या मूर्ती चंडिकेच्या जनेश्वरा जगन्माता चंडिका ही विख्यात कामधेनूची तिचे रहस्य हे गुप्त अभक्ता सांगणे वृथा आख्यात दिव्य मृत्तीचे अभिष्ट फलदायक साधना करुणी सर्व करा चिंतन देवीचे सप्तशक्ती जन्मा
अर्जितघोर ब्रह्महत्यादी पातके सप्तशती पाठ मात्रे किल्मिषे सर्वनाशती देवीचे ध्यान विख्यात अत्यंत गुह्य बोलिलो जयाने पुरती सर्व मनमांचित पावना प्रसादे सर्व मान्यत्व देवी सर्व जगन्मयी म्हणून ती विश्वरूपा नमितो परमेश्वरी छंद ओवी मूर्ती रहस्य टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ देवी अपराध क्षमापन स्तोत्र छंद अनुष्टुप अपराध सहस्रो जे होती हातून माझिया मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी आवाहन न जाणे मी न जाणे विसर्जन नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे शतापराधी जरी जो अंबिका नाम घेतसे सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ ना शके मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके दयेचे पात्र आहोगे जशी इच्छा तसे करे अज्ञान विस्मृती भ्रांती नुन्याधिकतया गुणे ते करी माफ हो देवी प्रसन्न परमेश्वरी कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी गुह्याहूनही अतिगुह्य तू माझा जप ऐकहा मजला भो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी छंद ओवी क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावार्थ श्री अच्युत विरचित श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री स्वामी चरणार्पणमस्तु इति श्री दुर्गा सप्तशती पाठ संपूर्णम् ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे।